नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज आपण आलो आहोत वायरी येथे आणि वायरी येथून हा सिंधुदुर्ग किल्ला हा मागची साईड आहे किल्ल्याची, हे आपण पाहत आहात ती दिसत आहे। तर आपण आज पूजेला आलो सत्यनारायणाच्या आणि हा जो स्पॉट आहे हा वायरी समुद्र किनारा आहे आणि वायरीपासून थोडं चालत गेलो की आपल्याला देवबाग तारकर्ली हा समुद्र किनारा लागतो। तर चला आपण जाऊया आता सत्यनारायणाच्या पूजेला। तदेव लग्नं त्रिगन्धदेवताराबलं चन्द्रबलं देवविद्याबलं देवलं देव लक्ष्मी पददेव स्मरामि लाभसेजां जयसेजां तदजांबराया दिवा दिगं ब्रह्मजनाजनाजनाः आपापल्या डोळ्याला पडले जाऊन घ्या। श्रीमद भगवत महापुरुष श्री विष्णुराज्ञा प्रवर्तमान चैत्य ब्रह्मण दिदी परा देवी नमः श्री वेदवारा कलपि वैव स्वधन मंदिरे अष्टाव्योमज दिनमे कलिकेंद्र प्रथम जंबूद विवेरद वर्षनामरे राम क्षेत्रे बौद्ध अवतार जंतघाटि गोदावरी दक्षिणेन्द्रे शालिवाहन शके क्रोधिनाम संवत्सरस्य दक्षिणादिशरव मासोत्तमे वादे भाद्रपदे वादे शुक्ल पक्षे अद्यवादे चंद्रवद्यवासरः वासरतो आदित्यवासरे मध्ये फल क्लेशो पुष्पम तुलसीपत्रम बिल्वपत्रम एक विराजमान बिल्वपत्रम तुलसीपत्रम समर्पयामि विठ्ठलदेवताभ्यो नमो नमः। समस्त वचनार्थे गंधाक्षत पुष्पम समर्पयामि। नमस्कार करा, नमस्करोमि। कामना पण जोडा जातात आणि यथाज्ञाने पूजनेन आदित्यादि नवग्रह देवता धनंगादि पीठ देवता प्रियंदा तत्सत ब्रह्मार्पणमस्तु। चौघांनी हातात अक्षता घेऊन नमस्कार करायचा, मनातल्या मनात सत्यनारायणाचं स्मरण करायचं। अध्यात्म ध्यायेत् सत्यं गुणातीतं गुणत्रय समन्वितं लोकनाथं त्रिलोकीशं कौस्तुभाभरणमणिं नीलवर्णं पीतवासं श्रीवत्सवदभोजनं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्मदेवोषधं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभोद्रेशं विश्वाधारं गगनोदरं मेघवर्णं शिवानं मेघान्तं कमलदयनं योगवेदानुगं वन्दे विष्णुं भवभयानौ। जीवत्राने त्या मूर्तीवरती जरा पंचामृत घालायचं 5 वेळा। कामधेनोस्मोद्भगं देवर्षवे धृतं देशस्थानार्थं प्रतिगृह्यतां लक्ष्मी श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः। द्रव्यामि चन्द्रमण्डल गंगाजं सर्वदेव प्रियते स्नानादं देवरिचामि दुरानवरमेत्र स्नानाधे तदानंद द्रव्यामि आजौ दुरामार आजयते प्रतिष्ठा आजं पवित्रं ब्रह्मस्थानाय प्रतिगृह्यतां व्रतदानं द्रव्यामि सर्व उषधि समर्पणं पीयूष सुदर्शनमदो स्नानादं देवरिचामि दुरानवरमेत्र मधुस्थानं द्रव्यामि इक्षदण्ड समद्भुत दिव्यशर्कराय स्वामी दोषमे आर्यवद्राजं दिवमे स्नानं द्रव्यामि
पंचामृतनंतरेण परद्दा कुलं पणिगल पुरवड्या पंचामृतनंतरेण शुद्धोदतानं समर्पयामि लक्ष्मी जयद्री सत्यनारायणाय नमो नमः पंचामृतनंतरेण शुद्धोदतानं समर्पयामि गंधाचं पाणी करून जरासं किंचित थेंब त्या देवावरती घालायचं कर्पूरेला समायकं सुगंधित द्रव्य संयुतं गंधोदकं मया दत्तं सनाथं प्रतिक्रियतां लक्ष्मी जयद्री सत्यनारायणाय नमो नमः षष्ठेन गंधोदकानं समर्पयामि आपोहिष्ठेति तृतीया शुद्धोदकानं समर्पयामि लक्ष्मी जयद्री सत्यनारायणाय नमो नमः एक गंधोळ देवावरती पंचामृत पूजा संपन्नये गंधाक्ष निराजनदीपं समर्पयामि लक्ष्मी जयद्री सत्यनारायणाय नमो नमः गोपतये नमः गोपते नमः वेणुगम्याय नमः पुरातनाय नमः श्रीभूतये नमः भूतये नमः कृष्णाय नमः भूरि दक्षिणाय नमः सोमाय नमः गुरुवाय नमः देवालय के फूल तुलसी पत्र पूजार्थे पुष्पम तुलसी पत्रम नमयामि लक्ष्मी जयद्री सत्यनारायणाभ्यो नमः धूपदीपं समर्पयामि देवा काय केळवे आणला हो जेव्हा पडत जेवला हां बोल पाणी सोडा देगा विद्यार्थे नमः समर्पयामि त्वं ग्रहाण परमेंद्र प्राणाय मदवन्म परदेव प्राणाय मदवन्म मदवन्म ब्रह्मणे नमः उत्तरात्तम शांतं समर्पयामि नमस्कार करा नमस्कारोमि त्याला तो अभिर दे त्याला अभिर घडो केला
तद्राजरं तस्मात् फलप्रदानेन सफलाष्टमनोरथाः संगायते देवमनजा जगच्चालका दिनोद्धरा नारायण तत्प्रतिमनजा विधाता सिद्धिनायक महागणपती देवता धर्मणे लक्ष्मी सहित सुतरण देवाय देवता धर्मणे या जमानांची या ठिकाणी कुलस्वामी कुलाभिमानी कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता वास्तुपुरुष देवता म्हणाल्या त्याचप्रमाणे पडले करून म्हणाल्या आज या ठिकाणी तुमचं त्रिकुळ आज या ठिकाणी म्हणजे आपले दीप्ती खोणेकर या ठिकाणी महाराजा पुढे या ठिकाणी या गणपती या चरणी महाराजा त्यांच्या तिचा भाऊ त्याचप्रमाणे बहिणीचं आज या ठिकाणी माझ्या पुढे आपलं जर या सकाळचे राहिलेलं होतं ते कार्य जर आपले पुढे आपले तुझ्या आशीर्वादाने तर घडून आणलं तर या ठिकाणी सत्यनाचं आपलं पूजन दोघांपासून करू असं या ठिकाणी तुझ्या ठिकाणी आपलं वचन दिलेलं होतं तू आपला वचनाला जाणार तुझे आशीर्वाद त्यांच्या पाठी ठेवून पुढे त्या दोघांची कार्य आपल्या व्यवस्थितपणे घडून आणलीस तर आपलं तुला शब्द दिल्याप्रमाणे बोलल्याप्रमाणे आज या ठिकाणी दोघांना या ठिकाणी पूजेला बसून आज या ठिकाणी दोन सत्यनारायणच्या पूजा आज या ठिकाणी यथामती यथाशक्ती यथामती उपचार द्रव्य घरावाना तुमची षोडशोपचार पूजा अर्चा करून आज या ठिकाणी तुम्हाला सांगत आपण सांगत होता जी काय तुमची मनोभावी सेवा पूजा या ठिकाणी आपली केलेली आहे ते आपली गोडवाने तुम्ही तुमच्या चरणी अर्पण करून घ्या महाराजाला तुमची सेवा करताना जमानाच्या हातून ब्राह्मणाच्या हातून मोठ्याच्या हातून लहानाच्या हातून या ठिकाणी कोणत्या क्षम्य अक्षम्य अशी कोणत्या प्रकारची चूक काय घडली असली तर चुकी माझ्या पुढे त्याला क्षमा करा केलेल्या सेवेचं उत्तमोत्तम पुण्य फल सर्वांना प्राप्त करून द्या त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या मनात ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या परिपूर्ण करून द्या मनात त्या इच्छा परिपूर्ण करून दिल्यानंतर या ठिकाणी तुमच्या कुटुंबातील श्रममंडळी या ठिकाणी परत ठिकाणी जाऊन नोकरी धंदा उद्योग व्यवसाय काय करून त्या ठिकाणी सर्वांना यशाचा वाटा मिळवून द्या लहान मुलाच्या शाळेत जातील त्यांची विद्याभ्यासात चांगली प्रगती करून देऊन त्याप्रमाणे त्यांचं शिक्षण असेल त्याप्रमाणे त्यांना नोकरी व्यवसाय प्राप्त करून द्या आनंदी आनंद करा कुटुंबावरची अरिष्ट दूर करा सर्वांना सुखात ठेवा आणि सगळ्यांना असेच एका विचारांना एकत्र बांधून आनंदाने ह्या विषयात तुझ्या आनंदाने सेवा दाखवी करून घ्या आणि कल्याण करून सुखी राहा महाराजा नारायण पूजा केलं दक्षिणा दे टेन्शन घेत पूजा केला दक्षिणा देऊ गाजर पाहिजे तुला लवकर दादूच्या पाय सगळे पडले सगळे दादूच्या पाय अरे आता मी तुला घेऊन जाणार आता मी तुला घेऊन जाणार घेऊन जाऊ तुला घेऊन जाऊ तुला बोल गाली बोलून जाऊया बोलत तिथं स्टॅच्यूच झाला एकदम बोल घेऊन जाऊ नवीन नवीनच दिसत आहे चला दिलगाश वस्तू बाहेर काढ होती बाहेर
असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.